आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण। व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया। राजश्री शाहू महाराज कलाकार मानधन समितीच्या वतीने मालवण तालुक्यातील 13 कलाकारांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आलेत। शासनाच्या माध्यमातून कलाकार मानधन योजनेचा त्यांना फायदा मिळणार आहे। या कलाकारांना मंजूर पत्राचे वितरण भाजपाचे नेते निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले। मुकुंद सावंत कट्टावरची गुरामवाडी, महादेव गावडे मोगरणे गावडेवाडी, शिवा मिस्त्री मसुरे देऊळवाडा, चंद्रकांत पेडणेकर मरडे कावा मसुरे, रमाकांत पाताडे सुकळवाड पाताडेवाडी, उमेश साईल पळसंब वरचीवाडी, विलिसन गिरकर रेवताळे मालवण, राजेंद्र कोदे कांदळगाव देऊळवाडी, विजय कुडाळकर काळसे बागवाडी, नादार तुळसकर देवबाग शिवलकरवाडी, प्रकाश पेडणेकर सुकळवाड भंडारवाडी, धनंजय वांगणकर पेंडूर सोनारवाडी, मंगेश गायकवाड तिरवडे भाकरवाडी यांचे प्रस्ताव मंजूर झालेत। यापैकी उपस्थितांना मंजुरी पत्र देण्यात आलं। खासदार नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली कलाकार मानधन समितीच्या वतीने प्रस्ताव मंजूर करण्यात आला। भाजप नेते निलेश राणे यांच्या सूचनेनुसार यापुढेही मालवण कुडाळ तालुक्यातील जास्तीत जास्त प्रस्ताव मंजूर करण्याचा प्रयत्न राहील, अशी माहिती समिती अध्यक्ष संतोष कानडे यांनी दिली। मानधन समितीचे मीटिंग झाल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 15 प्रस्ताव मंजूर केले होते। दुसऱ्या टप्प्यामध्ये आता साहेबांच्या आज्ञेनुसार 13 प्रस्ताव मंजूर केलेले आहेत। जास्तीत जास्त आम्ही या ठिकाणी साहेबांनी स्वतः मला फोन केला होता की बुवा मालवण तालुका जसा कणकवली माझा आहे तसा मालवण तालुकाही माझाच आहे, त्यामुळे जास्तीत जास्त इकडे आपण केले पाहिजेत। साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे जे आमचे समिती सदस्य आहेत आमच्यासोबत आदरणीय पाताडे त्यांच्या सूचनेनुसार आणि साहेबांच्या सूचनेनुसार जे प्रस्ताव होते त्या जवळजवळ सर्व प्रस्तावांना आम्ही मान्यता दिलेली आहे। मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही ज्यावेळी बसलो त्यावेळी 2250 रुपये पेन्शन होती, आता ती पेन्शन 5000 रुपये झालेली आहे साहेब। आणि या कलाकारांना आम्ही मंजुरी दिली आहे, त्या कलाकारांच्या खात्यावरती 15000 रुपये जमा झालेले आहेत। चेक केलात का तुम्ही? झाले ना? हां, 3 वरून वाटत नाही 15। महाराष्ट्र शासन आदरणीय राणे साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय आमचे आमदार नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब यांच्या सर्वांच्या माध्यमातून हे प्रयत्न आपण सफल केलेले आहेत। आपण एका बुवाला न्याय देत असताना त्याच्याबरोबर 10 कुटुंब आपण जोडली जातात आणि 10 कुटुंब जोडली गेल्याने आपण किमान 30 लोकांना न्याय दिल्यासारखा आहे। आणि म्हणूनच या ठिकाणी हा जो कलाकार आहे, दशावतार असेल, तुमचा भजनी कलाकार असेल, मूर्तिकार असेल, वेगवेगळ्या कलेमध्ये कला सादर करणाऱ्या कलाकारांना हा सन्मान दिला जातो। यापुढे ही परंपरा चालू राहील। फक्त आता याच्यात बदल असा झालेला आहे की पूर्वी आपण समाज कल्याण मंचच्या माध्यमातून करत होतो, आता तो ग्रामपंचायत विभागाच्या माध्यमातून जातो। पूर्वी आमचे शिव सचिव होते, आता कलेक्टर सचिव आहेत ह्याचे, आणि हा प्रस्ताव ऑनलाईन करायचा आहे। जे कोण कलाकार असतील, जे बुजुर्ग असतील त्यांना प्राधान्य द्या। साहेबांनी पण सांगितले जे वरिष्ठ आहेत त्यांना पहिलं प्राधान्य द्या। जो नवीन कलाकार असेल ज्याचं वय 50 वर्ष पूर्ण, त्याला अजून वय असेल, पण ज्याच्याकडे अजून 70, 80 किंवा 85 पर्यंत गेला आहे त्याला पहिलं प्राधान्य द्या, अशी साहेबांची सक्त सूचना आहे। आणि त्यांच्या सूचनेनुसार आपण सर्व प्रस्ताव यापुढेही सादर करा। जी अडीअडचण असेल ती पाताडे साहेब असतील, आमचे बाबा असतील, अशोक सावंत, आमचे दोन्ही हे असतील, या सर्वांनी या ठिकाणी मार्गदर्शन करतील आणि जास्तीत जास्त प्रस्ताव मालवण तालुक्यातून पुनश्च मंजूर करण्याची संधी तुम्ही आम्हाला द्या, अशी मी आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो। साहेबांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाचा त्यांच्या हस्ते आम्ही तुम्हाला दिलंय, याचा अर्थच असा आहे की त्यांची आपली बांधिलकी असावी। कारण काही कलाकार असे आहेत की हे पैसे आम्हाला शासनाने दिले, आम्हाला ते सरकारने दिले। सरकार म्हणजे कोण? आम्हीच। यांनी ठरवलं, यांनी मान्यता दिली म्हणून आपल्याला हे मिळालेलं आहे। याचं लक्षात सर्वांनी भान ठेवा। याचं कारण असं आहे की बरेचसे कलाकार असतात, ते कलाकार नंतर मान्य करत नाहीत आणि आपण हे जे सर्व कलाकारांनी जे दिलेले आहेत त्या कलाकारांचा साहेब एक मेळावा घेऊ। यांच्या मेळावा घेतल्यानंतर त्यांना जे काय आपल्या पक्षाच्या माध्यमातून जी रीतिरिवाज असतील त्या रिवाजाप्रमाणे आपण चाललं पाहिजे, जेणेकरून तुमचं कुटुंब सदन करण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून केलं, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलं। मग तुम्ही आम्हाला ज्यावेळी वेळ येईल तेव्हा तुमची सपोर्ट आम्हाला असणं गरजेचं आहे। त्यामुळे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।